शेतीविषयक ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परभणी हिंगोली जिल्ह्यातील 82 मंडळात शुक्रवारी म्हणजे 5 मे रोजी सकाळी 8 वाजेपर्यंतच्या 24 तासात वादळी पाऊस झाला. या 2 जिल्ह्यात मागील अनेक दिवसांपासून सुरू असलेला वादळी पाऊस थांबत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे उन्हाळी पिकं फळ भाजीपाल्यांचं नुकसान सुरूच आहे. त्यामुळे शेतकरी पुरता कोलमडून गेलाय. नमस्कार, मी धनंजय सानप, तुम्ही पाहताय ॲग्रोवन. तर वादळी वाऱ्यामुळे वीज वाहक तारा तुटल्या आहेत. अनेक गावांचा कृषीपंपांचा वीज पुरवठा खंडित झाला आहे. शेडनेट गृह पॉलीहाऊसचं नुकसान झालं आहे. तसंच घर आणि आखाड्यावरील निवाऱ्याचे पत्र उडून गेली आहेत. परभणी जिल्ह्यातील 52 मंडळात मध्यम ते जोरदार पाऊस झाला. परभणीसह जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम, पूर्णा या तालुक्यात जोरदार पाऊस झाला आहे. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 10.1 मिलीमीटर पाऊस झाला. सर्वाधिक 29.5 मिलीमीटर पाऊस अळगाव बाजार मंडळात झाला, अशी माहिती रुडी तालुका मानवत जिल्हा परभणी येथील शेतकरी विष्णू निर्वळ यांनी दिली आहे. गेल्या आठवड्यात गारपीट झाली. गुरुवारी रात्री वादळी पावसानं गारपीटीनं दोडका पिकाचा मांडव कोसळल्यानं वेल तुटले. ज्वारीचा कडबा दाणे काळे पडले. हळद पाण्यात भिजते. शेडनेटचं नुकसान झालंय. संत्रा तानावर असताना अवकाळी पावसामुळे मृगबहरासाठी अडथळा निर्माण झाला आहे. नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करून तात्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. या माहितीसोबत तो तसे तेच थांबू. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. शेतीमालाच्या किमती, धोरण आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. ॲग्रोवन.com ला अवश्य भेट द्या.